चाललोय ते आपण जवळ असल्यामुळे एवढं जाणवत नाही. बायपास लागणार नाही, पुढे नाही तू गेला तो तिकडे भेराज माझी पॉईंट आहे थांबायचं गेलं दिसतंय म्हणजे सगळे तेच सगळं ते लोक तेच करतात गर्दानुसार सगळं ट्रॅफिक करतात. फोटो काढायला येतच ठोकली अशी त्या ट्रकवाल्याने आपल्याला या होंडा सिटीमुळे. We found a faster route via Bengaluru-Mumbai Highway, Mumbai Pantharpur Road, Mumbai-Pune Highway, Mumbai-Pune Expressway, which saves 7 minutes. If you prefer to stay on the current route, tap no, thanks. या रोडचं सुद्धा स्लोप ऍडजस्ट केल्यावर चढाचा रोड आहे ना एवढं स्टीप नाही आहे. कसं काय व्हेकल सिंगल रोड आहे. इथे एक ब्रिज होता पण तो अमृतांजन ब्रिज तो तोडला, खूप जुना होता. पहिल्यांदा झालं Turn right onto the ramp to Bengaluru-Mumbai Highway. त्याने रस्ता स्वतःहून बदललाय. आता टोल नाही लागणार ना कुठे, खालापूरचं लागेल ना. येतात
माधापूरला टोल दिला होता का? हो मग 203 रुपये तोच तर मेन टोल तो आहे. तर गेला रे, तो मागं गेला. इकडे कुठे येतो टोल? येताना म्हणजे अच्छा Turn right onto the ramp to Bengaluru Mumbai Highway, then merge with Bengaluru Mumbai Highway. आता तिथं खोपोली असं इनलेट खोपोली दाखवतात ते. हे बघा मुंबई खोपोली राईट आहे, मुंबई सरळ आहे. ते खोपोली कुठून जायचं? एक मिनिट. इथे मुंबई आहे, इथून खोपोली आहे, पण इथून नो एंट्री दाखवतंय. स्टॉप पण लिहिलंय. काय आहे 400 एक्सप्रेस वे. चल राईट डन राईट. जाऊया इथून. लागला टोलच्या कौतुकमुळे नुसतं ट्रॅफिक लागलं. टोल नाही आता एक्सप्रेस वेला सुद्धा टोल नाही लागला. आधीच सांगतोय मी. तेवढी टोलच्या कौतुकामध्ये ट्रॅफिक लावून घेतलं. Continue on Bengaluru Mumbai Highway for 43 kilometers. तिकडे नो एंट्रीचा बोर्ड होता ना, ते गावात हे असतील. स्ट्रेच हा कॉमन स्ट्रेच आहे एक्सप्रेसवे. हां पण एक्सप्रेसवेच्या मध्येच एक लेफ्टला असं हो तिथे लिहून येतं खोपोलीला एक्झिट घ्यायसाठी एक लेफ्ट आहे, तो इनलेटसाठी एक आहे. इनलेट नाही एक्झिट. एक्झिट हा एक्झिट. हायवेवरून एक्झिट करा ना. येताना हा नव्हता ना. हा हा कॉमन स्ट्रेच होता ना आपल्याला. आता कॉमन स्ट्रेच आहे. खोपोली जवळ आलोय आपण. हो आम्ही 10:30 निघालो. ट्रॅफिक होतो ना खूप मध्ये, त्याच्यामुळे वेळ लागला. आतापर्यंत परत पुढे आलो असतो तरी अजून 1-1.5 तास लागेल. 50% म्हणजे नाश्ता कम जेवणच होणार, पण ते जेवण आल्यानंतर जेवण करणारच. हो 750 मीटरने लेफ्ट घ्यायचं आपल्याला. हा 750 मीटरने लेफ्ट घ्यायचं आहे. माझे कानच बंद झाले त्याने. माझे पण झालं. काय झालं?
लक्षात ठेवा, कारण पुढे टर्न नाही घेताना गर्दी आहे. काम चालू आहे, मला वाटलं कोसळलंय का काय सगळं. रोड मोठा करतात ना. हा पण कमी पडायला लागला आता. 3 लेन होता तो 4 लेन करतील. खूप लेट लेफ्ट आहे.